या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपीरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। मंत्री केसरकरांना राजन तेलींचा घरचा आहेर। आरोप सिद्ध करा, राजकारणातून संन्यास घे। भास्कर जाधवांचं मोहित कंबोजना चॅलेंज। आणि कारचं झालं रॉकेट, उड्डाण पुलावरून उडून थेट विद्युत पोलला धडक। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपीरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली यांनी रखडलेल्या मल्टी स्पेशालिटीच्या प्रश्नांवरून शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना घरचा आहेर दिलाय। सावंतवाडी सारख्या मोठ्या शहरात या गोष्टी होणं आवश्यक होत्या, त्या झालेल्या नाहीयेत। त्याचा स्पीड तेवढा नाहीये, त्यामुळे सावंतवाडीसाठी वेगळं काहीतरी करावं ही भाजपची इच्छा आहे। त्या दृष्टीने आमचे प्रयत्न आहेत। आगामी निवडणुकात सावंतवाडी 100% भाजपची भूमिका आहे, असं मत तेलींनी व्यक्त केलंय। जबाबदारी आहे की सगळ्या पक्षाच्या लोकप्रतिनिधींना एकत्र बोलून जर एखादा निर्णय मोठा घ्यायचा आहे, पाणीपट्टी वाढवायची आहे, घरपट्टी वाढवायची, जे काय असेल चर्चा करून जर केली असती तर कोणाची हरकत नव्हती। पण आता एकादरीशाहीपणे जी काय आता घरपट्टी वाढवली, पाणीपट्टी वाढवली, लोकांमध्ये तीव्र नाराजी आहे। आणि म्हणूनच मी आता स्वतः त्यांच्याशी बोललोय। आता ते त्याच्यावर काय स्पष्टीकरण देतात ते आता मला थोड्या वेळाने समजेल। नसेल तर माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे विषय नेऊन त्याला स्थगिती कशी मिळेल हा प्रयत्न आज भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी करतो। मल्टी स्पेशालिटीचा विषय मगाशी आला। गेली 3 वर्ष भूमिपूजन झाल्यानंतर वीट सुद्धा लागली नाहीये, तर आपल्या माध्यमातून हा प्रश्न सोडवण्यासाठी कसा पुढाकार घेणार आहात? आणि जे हॉस्पिटल आहे त्याच्यात मंजूर पदापैकी निम्मी पदं ही रिक्त आहेत, त्या ठिकाणी तुम्ही जसं मगाशी म्हटलं लोकांना बांबोळीवरच अवलंबून राहावं लागतंय, तर त्या दृष्टीने तुमचा कसा पुढाकार असेल? प्रश्न एवढाच आहे की हे सगळं प्रलंबित का राहतं याचा जनतेने पण विचार करायला पाहिजे। आपण या सगळ्यामध्ये गेली एवढी वर्ष 3-3, 4-4 वर्ष जर शासन 35-35 कोटी रुपये देत आहे आणि ते पैसे परत जातात, आपण सांगितलेल्या गोष्टी होत नाहीत, तर का होत नाहीत याचा आत्मपरीक्षण सगळ्यांनीच या ठिकाणी करणं गरजेचं आहे। आणि म्हणून भारतीय जनता पक्षाने आम्ही एक गोष्ट त्या ठिकाणी करणार आहोत की इथं वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत त्या सगळ्या संस्था असतील, वेगवेगळ्या संघटना असतील, वकील संघटना आहे, व्यापारी संघटना आहे, रिक्षा संघटना आहे, आपली संघटना पत्रकारांची असेल, सामाजिक वेगळ्या संस्था आहेत, त्या सगळ्या संस्थांना बोलून काय सावंतवाडीचे पुढच्या ज्या काही गोष्टी करायच्या आहेत, तलावाचे सुशोभीकरण असेल, अनेक गोष्टी ज्या आपल्याला करायच्या असतील, मल्टीपर्पज हॉस्पिटलचं काय करायचं या संदर्भात चर्चा करून जनतेबरोबर, तालुक्यातली जो जनता असेल वेगळ्या पक्षाची त्यांच्याशी पण बरोबर बोलून या सगळ्या गोष्टीचा निर्णय भारतीय जनता पक्ष निश्चितपणे आता या ठिकाणी टाइम बाउंड प्रोग्राममध्ये करते। नक्की तिथले स्थानिक आमदार, शिक्षण मंत्री हे विकास करण्यात किंवा या सगळ्या गोष्टी करण्यात कमी पडतायत का कुठे? मी या गोष्टीवर बोलणं उचित होणार नाही, परंतु एक गोष्ट 100% आहे की भूमिपूजन झाल्यानंतर 3-3 वर्ष लागावी, याची कारणं पण या ठिकाणी शोधावी लागतील। आज ज्या पद्धतीने बाकीचा भाग डेव्हलप होतोय त्या पद्धतीने सावंतवाडी पण व्हायला पाहिजे। मी काय त्यांच्यावर टीका टिप्पणी करणार नाही, कारण शेवटी एका सरकारमध्ये ते आहेत, परंतु हे सगळं मला विचारण्यापेक्षा त्यांच्याशीच बोलायला पाहिजे। त्यांनी जे काय, मी काय प्रॉमिस केलेलं नाही, मी भूमिपूजन केलेलं नाही, मी आमदार नाही किंवा मी मंत्री नाही, ह्या प्रश्नाची उत्तरं तेच देऊ शकतात। मी कसं देणार आहे की त्यांनी आता भूमिपूजन केलं त्याच्या त्यांच्या अडचणी काय आहेत की तेच सांगू शकतील, त्याच्यावर त्यांच्याशीच बोललेलं आपण बरं होईल। पण एक मी या जिल्ह्यातला नागरिक म्हणून ज्या गोष्टी मला दिसतात की सावंतवाडी सारख्या एवढ्या मोठ्या शहरात
ह्या गोष्टी आवश्यक आहेत त्या पद्धतीने झालेल्या नाहीत की त्या व्हायला पाहिजे होते. त्याचं स्पीड तेवढ्या प्रमाणात नाही आणि म्हणून सावंतवाडीसाठी वेगळं काहीतरी करावं ही भारतीय जनता पक्षाची इच्छा आहे. कारण भारतीय जनता पक्षाच्या कमळ निशाण्यावर आज इथला नगराध्यक्ष निवडून आलेला आहे. आमचे 10 नगरसेवक आहेत आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या वतीने शहरासाठी शहरातल्या लोकांच्या ज्या अपेक्षा असतील त्या पूर्ण करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आम्ही सगळी मंडळी लोकांना विश्वास घेऊन करणार. नक्कीच तुमचा जो आज विषय होता तो प्रशासकाचा होता. गेली 1.5 वर्ष पाहतोय आपण की अंकुश नाहीये, लोकप्रतिनिधी नसल्यामुळे मनमानी कारभार चाललाय. आगामी काळात निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. येत्या काळामध्ये भाजप म्हणून स्वबळावर आपण शहरात सामोरे जाणार आहात की युतीने सामोरे जाणार? आज भारतीय जनता पक्षाची भूमिका एकच आहे की शतप्रतिशत भाजप. आम्ही हे सगळं करत असताना शेवटी पार्टीचे हायकमांड जो निर्णय देतील आम्ही प्रयत्न आमच्या असणार. जसं ग्रामपंचायतीमध्ये आम्ही घवघवीत यश मिळवलं ते आम्ही काय कोणाची त्यावेळी हे झालं नाही, पण सगळ्या लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला. आज इकडे सुद्धा 3 नगरपालिका आमचे प्रयत्न ते राहतील, पण अंतिम निर्णय जो आहे तो अंतिम निर्णय आमचे प्रांताध्यक्ष आमचे आदरणीय देवेंद्रजी राणे साहेब ही सगळी एकत्र बसून निर्णय घेतील. तो निर्णय आम्ही मान्य करू. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. Yewa कोकण आपलोच असा. कणकवली तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गावरील नांदगाव ओटव माइंड ब्रिज वरून सर्व्हिस रस्त्यावर गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या लेनमधून देवगड ते सावंतवाडी दरम्यान प्रवास करणाऱ्या कारचा भीषण अपघात झाला. सुदैवाने यात जीवितहानी झाली नसली तरी 3 जण जखमी झाले आणि वाहनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. ही कार उड्डाण पुलावरून खाली सर्व्हिस रस्त्यावर येऊन विद्युत खांबाला धडकली आणि कारची पुढील चाकं विद्युत खांबाला लटकली. त्यामुळे हा अपघात किती भयानक होता याचा अंदाज येतोय. हा अपघात नांदगाव फाट्यावरील ब्रिज शेजारी असणाऱ्या सर्व्हिस रस्त्यावर घडलाय. महामार्ग वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत व्यक्तींना कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करत वाहतूक सुरळीत केली. पुढे दाखवतोय. नमस्कार. मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसत आहे. देवगड वटोमाइन फाटा जे ब्रिज सुरू होतं त्या ब्रिजच्या सुरुवातीच्या काय रे पुढे कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर. 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11.
प्रचाराच्या वेळी शिंदे गटात घेण्यासाठी आमदार भास्कर जाधवांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फोन केले होते असा आरोप भाजप नेते मोहित कंबोज यांनी केला। याला आमदार भास्कर जाधवांनी पलटवार करत एक तरी फोन केला असेल तर सिद्ध करावं, राजकारणातून संन्यास घेईन असं चॅलेंज दिले। पाहुयात कसा रंगला हवा। नमस्कार। खिसियानी बिल्ली खम्बा नोचे, ये जो कहावत है ये भास्कर जाधव के ऊपर आज लागू होती है। गए वर्ष 2022 में जून में कम से कम 100 बार भास्कर जाधव ने माननीय मुख्यमंत्री शिंदे साहब को फोन कर उनका जो गट शिवसेना से अलग हुआ था, जो आज शिवसेना है, उसको ज्वाइन करने का निवेदन दिया। लेकिन सभी आमदार भास्कर जाधव को और शिंदे साहब भास्कर जाधव को अपने साथ लेने के लिए राजी नहीं थे, क्योंकि सबको ऐसा लगता था कि भास्कर जाधव के ऊपर विश्वास नहीं कर सकते। आज जितना भास्कर जाधव बड़बड़ कर रहे हैं, उस समय तो टिकट निकालकर गुवाहाटी में रेडिसन होटल के बाहर आकर बैठने की, और मैं तब तक वापस नहीं जाऊंगा जब तक आप मुझे लोगे नहीं अपने गट में, ऐसी ऐसी बातें कर रहे थे। और साथ ही ये जो दूसरे आमदार है सुनील दाऊद, अरे दाऊद नहीं मतलब राउत, वो भी भास्कर जाधव के साथ उस समय शामिल थे। क्या भास्कर जाधव ने उस समय क्या क्या बोला था उद्धव जी के बारे में, आदित्य ठाकरे के बारे में, और कैसे राजकारण करते थे, कैसे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे ने उनको कभी भी समय नहीं दिया और कैसी कैसी बातें उनके बारे में बोल रहे थे। क्या इस बात को भास्कर जाधव झुठला सकते हैं? और भास्कर जाधव ने क्या एकनाथ शिंदे साहब को फोन कर, या उनके आमदार जो साथ में आमदार आए थे, 40 आमदार थे, उनको फोन कर उनका गट साथ में ज्वाइन करने का निवेदन नहीं दिया? तो जर 100 बापाची पैदास असेल तर हा आरोप सिद्ध करणार नाही, आणि तो 100 बापाची पैदास नसेल तर त्यांनी ह्यातला एक तरी आरोप सिद्ध करून दाखवावा, एक तरी। आणि देवेंद्र फडणवीसांना माझं जाहीर आव्हान आहे, आता सुरुवातच झाली असेल, तुमच्याकडे पैसा भरपूर आहे, तुमच्याकडे सत्ता भरपूर आहे, तुमच्या बाजूला ईडी आहे, तुमच्या बाजूला एनआयए आहे, तुमच्या बाजूला सीबीआय आहे, तुमच्या बाजूला एसीबी आहे, आणि तुमच्या बाजूला सत्तेची मस्ती सुद्धा आहे। मी एक सामान्य माणूस आहे, सामान्य माणूस आहे। मी तत्वाकरता लढतो, मी ध्येयाकरता लढतो, मी एक भूमिका घेऊन लढतो। तुमच्याकडे पोलीस खातं आहे, तुमच्याकडे केंद्रीय तपास यंत्रणा आहेत, अशी तपास यंत्रणा लावा, आणि 100 काय एकनाथ शिंदेना 5 जरी फोन लावले असले तरी माझ्या मी राजकीय जीवनातून मुक्त होईन। आणि म्हणून मी मोहित कंबोजला सांगतो की तू जर 100 बापाची पैदास नसशील तर हे आरोप सिद्ध करून दाखव। आणि त्याला बोलवता हा जो अनाजी पंत आहे, त्या अनाजी पंतांना पण मी सांगतो की तुम्ही या महाराष्ट्राची संस्कृती संस्कार संपायला निघालात, पण माझ्यासारखे 100 भास्कर जाधव उभे राहतील। एका भास्कर जाधवला अशा पद्धतीने संपवून, त्यांची घरदारं जाळून, त्यांना तुम्ही राजकारणात उठवून, खोटे नाटे आरोप करून एक तुम्ही आरोप सहन करू शकत नाही। एक कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज। अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। सावंतवाडी पालिकेनं अचानक वाढवलेली घरपट्टी आणि पाणीपट्टी अन्यायकारक आहे। ही दरवाढ तात्काळ मागे घेण्यात यावी, अन्यथा हा प्रश्न नागरिकांना घेऊन पेटवला जाईल असा इशारा माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर आणि माजी नगरसेवकांनी संयुक्त पत्रकार परिषदेत दिला। एक तर संपूर्ण भारतामध्ये महागाईने जनता होरपळलेली असतानाच सावंतवाडी नगरपरिषदेने पाणीपट्टी आणि घरपट्टी प्रचंड प्रमाणामध्ये वाढवून नागरिकांचं तर कंबरच मोडून टाकलंय। एक तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही योजना आहे ती फायद्यात चालणारी योजना आहे, आणि असंख्य लोक ह्या पाण्याचा वापर करतात। एक चांगली योजना। यापूर्वी संपूर्ण नगरपरिषद इतिहासामध्ये कधी एवढी करवाढ झाली नाही, एवढी करवाढ प्रशासनाने करून प्रशासनाने आपली जात दाखवून दिली असंच म्हणावं लागेल।
आणि उद्या या शहरामध्ये पाणी पेटल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्याचा प्रत्येक नागरिकावरती जो भुर्दंड लावलाय तो नागरिक उद्या या शहरातील पेटून उठेल आणि प्रशासनाला ही दरवाढ मुळासकट मागे घ्यावी लागेल. भूपनराव, करवाढ वाढत असताना नागरिकांना काही सुविधा द्यायच्या असतात, त्या सुविधा मिळत नाही. नगर परिषद प्रशासन नेमकं काय हे करवाढ लावतं? एक माजी नगराध्यक्ष म्हणून तुमचं काय मत? तुम्ही सुरुवातीच्या माझ्या 8 वर्षाच्या काळामध्ये नागरिकांनी या शहरातील सुविधा बघितलेल्या आहेत, परंतु प्रशासन आल्यानंतर नेहमी अशीच परिस्थिती राहिली आहे. परंतु दुर्दैवी बाब आहे की या शहरातील स्वच्छता असेल, या शहरातील नागरिकांच्या सुविधा असतील, स्वच्छ पाणी द्यायचं असेल, तर ह्या प्रचंड प्रमाणामध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर निवडणुका घेणं आवश्यक आहे, परंतु तसं न करता प्रशासन नियम काय सांगतो की 6 महिन्यामध्ये निवडणुका व्हायला पाहिजे होत्या, परंतु आज जवळजवळ दीड वर्ष झाले तर निवडणुका होत नाही. हे शासनाचं अपयश आहे. परंतु प्रशासनाने जी असुविधा केली त्याचा बाबतीमध्ये तीव्र नाराजी या ठिकाणी मी व्यक्त करेन, कारण त्याचा त्रास नागरिकांना होतोय. ते उघड्या डोळ्याने बघावं लागतंय. परंतु भविष्यामध्ये पुन्हा आमच्या ताब्यामध्ये जर नगर परिषद तुम्ही दिली तर सर्वच्या सर्व ही नगर परिषदेची जी करवाढ आहे ती आम्ही रद्द करू, एवढंच या निमित्ताने या ठिकाणी सांगू. यापुढील तुमची प्रशासनाविरोधात काय भूमिका राहील? प्रशासनाच्या विरोधात आज आपण ती ठिणगी टाकलीच आहे. म्हणजे पाणी पेटेल म्हणून तुम्हाला म्हणालो मी, परंतु या शहराची जी पाण्याच्या जी भूमिका घेऊन जे पैसे लादले गेलेत ते सगळेच्या सगळे पैसे त्यांना रद्द करावे लागतील. आम्ही शांत बसणार नाही, कारण ह्या शहरातील प्रत्येक नागरिक हा आमचा नागरिक आहे. या शहरातील प्रत्येक भगिनी आमची माय भगिनी आहे आणि त्याच्यावरती करवाढ करून जी आज कंबरला मोडले प्रशासनाने ते प्रशासनाला निश्चित रद्द करावं लागेल. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. छत्रपती शिवाजी महाराज यांचं वास्तव असलेल्या ऐतिहासिक किल्ले पारगडावर नुकताच भवानी देवीचा गोंधळ शाही थाटात पार पडला. या निमित्तानं किल्ले पारगड जनकल्याण संस्थेच्या वतीनं सामाजिक बांधिलकी जपत विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या किल्ले पारगडसाठी योगदान देणाऱ्या मान्यवरांचा विशेष सन्मान करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांचं वास्तव्य असलेल्या किल्ले पारगडाला विशेष महत्त्व आहे. नुकताच किल्ले पारगडावरील श्री भवानी देवीचा गोंधळ मोठ्या उत्साहात पार पडला. या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे यंदाही किल्ले पारगड जनकल्याण संस्थेच्या वतीनं सामाजिक बांधिलकी जोपासण्यात आली. विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या किल्ले पारगडसाठी योगदान देणाऱ्या मान्यवरांचा विशेष सन्मान करण्यात आला. भवानी देवीच्या गोंधळ उत्सवानिमित्त मेहनत घेणाऱ्या जगन्नाथ नांगरे, राजेश तांबे, गुणाजी कृष्णा पवार यांचा शाल श्रीफळ देत सन्मान करण्यात आला. त्यानंतर अतिशय हालाकीच्या परिस्थितीवर मात करत जिद्दीनं शिक्षण घेत डॉक्टर बनलेल्या डॉक्टर नवलू पाटील यांचा विशेष सन्मान करण्यात आला. शाल, श्रीफळ आणि देवीचा फोटो भेट देत गौरविण्यात आला. मला चांगलं पेमेंट पण आहे. माळवे सरांना सांगितलं, मी पुरुषोत्तम सरांना पण सांगितलं. चांगल्या डिपार्टमेंटला मी आता ऑर्थोपेडिक फक्त उठेला असतोय ऑपरेशन थिएटरला. मग झालं, मग पप्पांना पण आमच्या मग माझ्या कॉलेजमध्ये 4-5 सत्कार झाले. हा 6वा सत्कार माझा. आणि माळवे सरांना आणि पुरुषोत्तम सरांना आणि इथं आदरणीय व्यासपीठ आणि माझे आई वडील, माझे आजी आजोबा आणि माझ्या बहिणीने मला शिकवण्यासाठी भरपूर, म्हणजे 2 नंबर बहीण माझी मला शिकवण्यासाठी सोडून गोव्याला फिश कंपनीत अजून पण काम करते. 10 वर्ष झाली मला शिकवण्यासाठी. आणि आता पण मी आणि 2 महिने काम करणार आहे. एम एस न्यूरोलॉजीसाठी डी.वाय. पाटील कोल्हापूर कॉलेजला इथे ऍडमिशन घेणार आहे. आणि त्या जी सेकंड नंबर आली तिने ऍडमिशन घेतलं पण, कारण का केला ऍडमिशन सुरू पण झालं. आणि 3 लाख रुपये फी आहे पर इयरला.
परियाला 3 लाख रुपये आहे, कोल्हापूरला 2 लाख रुपये आहे. मी माळवे सरांना आणि परषोत्तम सरांना विनंती करतो की माझ्या शिक्षणासाठी तुम्ही थोडेफार हेल्प करावा, मला थोडाफार हेल्प करावा. माझे आई वडील पण माझे साथ आहेत. माझे पप्पा हॉटेलमध्ये काम करतात गोव्याला, माझी आई घरी असते. 2 बहिणी गोव्याला कामाला असतात. 2 बहिणी गोव्याला फिश कंपनीत कामाला असतात. 1-2 नंबर बहिणीची कॅन्सर झाली होती, ती आता 12वी सायन्सला चंदगडला आहे. दरम्यान किल्ले पारगडावरील महादेव मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी बहुमूल्य योगदान देणाऱ्या शेलार बंधूंचा विशेष सन्मान करण्यात आला. शेलार बंधूंच्या वतीनं अमृत महादेव शेलार आणि त्यांच्या पत्नी उमा अमृत शेलार यांनी प्रातिनिधिक स्वरूपात हा सन्मान स्वीकारला. शाल, श्रीफळ आणि विठ्ठल रखुमाईची मूर्ती भेट देत सन्मानित करण्यात आलं. किल्ले पारगड जनकल्याण संस्थेचे कान्होबा माळवे यांनी या सन्मानामागचा उद्देश स्पष्ट करत आभार मानले. महादेव शेलार हा प्रातिनिधिक स्वरूपात त्या शेलार बंधूंचा एक प्रातिनिधिक स्वरूपात असा हा आम्ही किल्ले पारगड ग्रामस्थांनी केलेला सत्कार आहे. ते आणि त्यांच्या सुविद्य पत्नी उमा अमृत शेलार यांचा इथे सत्कार आम्ही शाल, श्रीफळ आणि त्यांना विठ्ठल रखुमाईची मूर्ती देऊन केलेला आहे. आज आपल्याला सर्वांना माहिती आहे की आज महादेव मंदिराची अशी उत्कृष्ट वास्तूचा जीर्णोद्धार नूतनीकरण इमारत तिथे आज त्याचं अनावरण सोहळा संपन्न झाला. त्याचा सर्वांनीच लाभ घेतला असेल आणि एक चांगली अशी वास्तू निर्माण केलेली, पर्यटकांसाठी सुद्धा ती जाऊन बघण्यासारखी वास्तू असेल. तर हा पारगडच्या एकंदरीत सर्व जी पर्यटन स्थळ आहेत त्याच्यामध्ये पूर्ण पाण्याचा पुरा ठेवला गेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणून एक किल्ले पारगडच्या वतीने हा त्यांचा एक छोटासा आम्ही इथे सत्कार केलेला आहे. तो मला वाटतं त्यांनी गोड मानून घेतील आणि उत्तरोत्तर अशीच पारगडसाठी निश्चितपणे काही ना काहीतरी काम ते करत राहतील अशी आशा ठेवतो. आणि मला असं वाटतं हा छोटेखानी कार्यक्रम आहे, कारण आता लगेच नाटक इथे सुरू होईल, इथे ओशाळला मृत्यू. तर हा कार्यक्रम संपण्यापूर्वी मी डॉक्टर आणि आपणाला ह्या निमित्ताने फक्त मी असा इथे उल्लेख करतो की आपणा सर्वांना किल्ले पारगडची दिनदर्शिका, काही दिनदर्शिका म्हटलं की काय नवीन शब्द असं वाटेल तर कॅलेंडर, तर दिनदर्शिका ही तुम्हाला मिळतच असते. हे या वर्षीचं 10वं वर्ष होतं आणि याच्यासाठी मला खास उल्लेख इथे मुद्दाम करायचा आहे की जरी दिनदर्शिका आपल्याला मिळत असते तरी काही ना काहीतरी थीम घेऊन आम्ही येतो. गेल्या वर्षी आम्ही किल्ले पारगड आणि परिसरातल्या जी फुलं असतात त्या फुलांचाही थीम होती. यावर्षी किल्ले पारगड आणि परिसरातील ज्या रानभाज्या आहेत तर ती थीम घेऊन आम्ही आलेलो आहोत आणि त्या निमित्ताने सर्वांच्या घरी हे पोहोचावं. त्याच्या मागचा उद्देश आपले पारगडचे सण, मिरवेल, नामखोल आदी जवळपासच्या सर्वच परिसरातले जे मोठे मोठे उत्सव आहेत तर ते त्या दिनदर्शिकेमध्ये त्याचा समावेश केलेला आहे. ज्यायोगे तुम्हाला कळू शकेल किंवा आपली पारगडची माही कधी आहे, होळी कधी आहे, दुप्पेट पौर्णिमा आहे, मग नक्की कधी होणार, काय होणार याचा सर्वांचा. आणि मला असं वाटतं की आपण सर्वच जण त्याची वाट पाहत असता, कारण तुम्हाला सणांना हजेरी लावायची असते तर नेमकं कधी यायचं, काय यायचं ह्याच्यासाठीचा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. आणि याच्या मागचे खरे तर परिश्रम जरी तुम्हाला सर्व किल्ले दिसत असलं तरी ह्याच्यामध्ये 1-2 महिने ह्याचं कामकाज चाललेलं असतं. आणि याच्या मागे आमचे मंगेश चिरमुरे आहेत, नंतर विलास आडाव आहेत आणि विश्वास आडाव आहेत. या तिघांचं योगदान खूप मोठं असतं. सुरुवातीच्या काळामध्ये श्याम तांबे, प्रशांत चिरमुरे वगैरे यांनी काम त्याच्यात केलेलं आहे. तर आणि आता गेल्या 2-3 वर्षामध्ये ही 2-3 जी मी ज्यांचा उल्लेख केला हे दोघं तिघजण खूप त्याच्यामध्ये जीव ओतून काम करत असतात आणि त्यामुळे आपल्याला वेळेवर ती दिनदर्शिका डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मिळते. तेव्हा त्यांचे मी काय आभार मानणार नाही, कारण हे त्यांचं काम आहे, पण एक प्रोत्साहन म्हणून मला असं वाटतं त्यांच्यासाठी पण आपण एकदा टाळ्या जोरदार वाजवूया. जेव्हा जिद्द असते, चिकाटी असते, मग तेव्हा हे सगळं होतं.
आणि खरंच आम्हाला अभिमान आहे ज्या समाजामधून तुम्ही आला त्या समाजाचं नाव उज्ज्वल व्हावं. आणि काही नसतं, आपण कुठे जन्माला यावं हे आपल्या हातात नाही, पण आपण काय व्हावं आणि काय होऊन हे आपला देह आपली कीर्ती मागे उरावी हे मात्र निश्चितपणे आपल्या हातात असतं. तर हे सर्वांनी मी विशेषतः विद्यार्थी जे आहेत त्यांना निश्चितपणे सांगेन की परिस्थिती जरी आपल्या हातात नसली तरी आपली बुद्धिमत्ता आहे, आपली चिकाटी, आपली मेहनत आहे आणि याच्या जोरावर आपण बरंच काही जग जिंकू शकतो. मला असं वाटतं खूप कार्यक्रम थोडा लांबला तर सर्वांचा क्षमा मागून आणि पुढील कार्यक्रमासाठी चाल देऊन आम्ही हा कार्यक्रम इथेच संपवतो. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied, there is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. Yewa कोकण आपलोच असा. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या वतीनं मराठी भाषा आणि गौरव दिनानिमित्त सोमवारी ग्रंथदिंडी आणि मराठी भाषा जागर करण्यात आला. सावंतवाडी शहरातील गांधी चौकापासून मिरवणुकीला सुरुवात झाली. महाराष्ट्राचे राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझा सादर करत शहरातील सुधाताई कामत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर 2च्या विद्यार्थ्यांनी मिरवणुकीत रंगत आणली. त्यानंतर बाजारपेठ आणि मोती तलावाकाठी कवी केशवसूत कट्ट्याजवळ मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाच पाहिजे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाच पाहिजे. यावेळी उपस्थित भाषाप्रेमी तसेच विद्यार्थ्यांनी दिलेल्या विविध घोषणांनी मोती तलावाचा परिसर दुमदुमून गेला होता. जिल्हा परिषद शाळा नंबर 2चे विद्यार्थी, शिक्षक, शालेय समितीचे अध्यक्ष नंदू गावडे आणि इतर सदस्य रॅलीत सहभागी झाले होते. तसेच कोकण मराठी साहित्य परिषदेचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सावंत, उपाध्यक्ष अभिमन्यू लोंढे, सहसचिव राजन तावडे, मराठी भाषा अध्यापक मंडळाचे राज्य कार्याध्यक्ष भरत गावडे, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, कोमसापचे सदस्य प्राध्यापक रुपेश पाटील, दीपक पटेकर, विनायक गावस, ज्येष्ठ सल्लागार प्राध्यापक सुभाष गोवेकर, प्राध्यापक डॉक्टर जे बुवा, मेघना राऊत, मंगल नाईक जोशी, माजी नगरसेवक संजय पेडणेकर, सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव, नंदू गावडे, सौ गवस, राजेश जाधव, श्री देसले, सौ फाले, युवा रक्तदाता संघटनेचे शुभम बिद्रे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी आमचा लढा चालू राहील. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या माध्यमातून मराठी भाषेला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सावंत यांनी व्यक्त केलं. कार्यक्रमात ॲडव्होकेट नकुल पारसेकर, डॉक्टर जे बुवा, राजन तावडे आदींनी मनोगत व्यक्त केलं. सूत्रसंचालन विनायक गावस यांनी केलं तर आभार प्रदर्शन प्राध्यापक रुपेश पाटील यांनी केलं. परिषद सावंतवाडी शाखा आणि जिल्हा परिषद शाळा नंबर 2 यांच्या संयुक्त विद्यमाने कवी श्रेष्ठ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस आणि आज आपला मराठी भाषा दिवस त्याचं औचित्य साधून हा या ठिकाणी आपण मराठी दिनाचा उत्सव साजरा करत आहोत. खरं तर मराठी भाषा ही आपली माय मराठी आहे आणि जगातील जे चाइल्ड सायकोलॉजिस्ट मानसशास्त्रज्ञ या मानसशास्त्रज्ञांनी जो अभ्यास केलाय त्या अभ्यासानुसार जे शिक्षण आहे, जे प्राथमिक शिक्षण आहे, हे प्राथमिक शिक्षण मातृभाषेतूनच दिलं पाहिजे. जर ते मातृभाषेतून दिलं तर त्या मुलांचा सर्वांगीण विकास होतो. हे शास्त्रीय कसोटीवर सिद्ध झालेलं आहे आणि म्हणूनच आपण आपल्या मराठी भाषेचा आग्रह धरला पाहिजे. गेले कित्येक वर्ष हा विषय प्रलंबित आहे की दुर्दैवाने आपल्या या मराठी भाषेला, ज्या मराठी भाषेने एक जागतिक स्तरावर फार मोठा इतिहास निर्माण केला आहे, जगाच्या कुठच्याही कानाकोपऱ्यात गेलात तरी मराठी मंडळं ही कार्यरत आहेत. अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्रातही अनेक मराठी भाषा संवर्धन करणारं त्याचं
जतन करणारं, मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार करणारं मंडळ हे कार्यरत आहेत. अशा वेळी आपण या महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाने, प्रत्येक मराठी माणसाने हा आग्रह धरला पाहिजे की मराठीची अस्मिता सातत्याने टिकली पाहिजे. तर त्यासाठी आपण सर्वांनी त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आपण एक गोष्ट आपल्या लक्षात येईल, या महाराष्ट्रातील जे अनेक साहित्य क्षेत्रातील कलाकार आहेत, नाट्य कलाकार आहेत, लेखक आहेत, साहित्यिक आहेत, राजकारणी आहेत, समाजकारणी आहेत, शास्त्रज्ञ आहेत, या सगळ्यांची मालिका पाहिली तर जगात मध्ये डौलाने झेंडा आपल्या कर्तृत्वाचा फडकवणारा माणूस हा मराठीच असतो. म्हणून मराठी भाषेच्या दिनादिवशी मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद. मनपूर्वक शुभेच्छा देतो. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या माध्यमातून आज या ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. कविवर्य कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस आपण सर्वजण मराठी भाषा दिवस म्हणून साजरा करतो. सगळ्यांनाच अभिमानाचा वाटावा असा हा दिवस. प्रत्येक जण मराठी भाषा बोलतो, मराठी भाषेत मातृभाषा असल्याचा आपल्याला सगळ्यांना गर्व आहे आणि महाराष्ट्रात आपण जन्माला आलोय याचा कुठेतरी गर्वाचा हा दिवस आज आपण सर्व मंडळी कोमोसापाच्या माध्यमातून या ठिकाणी हा दिवस साजरा करत असताना विशेष कौतुक करायचं तर या चिमुकल्यांचं 2 नंबर शाळेची ही जिल्हा परिषद शाळेची खरं तर मुलं आहेत. कारण आज आपण पाहतोय तर जिल्हा परिषदच्या शाळा या महाराष्ट्रात बंद होत आहेत. याच्यासारखं दुर्दैव नाही, पण ही मुलं आदर्श घालून देत आहेत. जिल्हा परिषद शाळेतली मुलं सुद्धा केवढी हुशार असतात. प्राथमिक शिक्षण जर जिल्हा परिषद शाळा आणि मराठी भाषेतनं मिळालं तर ती मुलं भविष्यात किती पुढे जाऊ शकतात याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ही मुलं आहेत. आणि त्यांच्या या सहभागातलं किंवा ग्रंथदिंडीतला त्यांचा जो उत्साह होता तो मराठी भाषेच्या नावाने जे गळा काढून रडतात त्यांच्यासाठी कुठेतरी प्रेरणा घेणारा होता आणि एक आदर्शवत होता. या निमित्तानं जमलेल्या सगळ्याच महनीय व्यक्तींना या दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि मी मराठी असल्याचा अभिमान आहे आपल्या सर्वांना. खरं तर मराठी आता सांगितलं की गवसले की मी मराठी आणि मी या महाराष्ट्रात जन्मलो आणि खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना अभिमान वाटायला हवा. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जन्मलो आहोत आणि आपण मराठीची कास धरत आहोत. इंग्रजी भाषा आणि इंग्रजी शब्द वाक्यप्रचारातले जर सोडले आणि मराठी भाषेची कास धरून आपण मराठीला जिवंत ठेवत आहोत. यापुढे अशी जिवंत ठेवूया. विशेषतः कामत सुधाताई कामत शाळेच्या पालक शिक्षक संघाचे अध्यक्ष नंदू गावडे यांचं मी अध्यक्ष नात्याने त्यांचं कौतुक करतो. त्यांनी खऱ्या अर्थाने ग्रंथदिंडी आजचा आमचा जिल्हास्तरीय तुतारी कवी संमेलन मराठी भाषा दिनानिमित्त होत आहे आणि त्यासाठी 4:30 वाजल्यापासून ते आता आपण 5:30 वाजता आहेत आणि गांधी चौक आपला इतिहासकालीन गांधी चौकातून दिंडी आपली निघाली आणि मराठीची बोली घेत आपण मराठीची कास धरत या मुलांनी एक एक गजर करत हा गजर ही चळवळ ही मराठीची चळवळ पुढे नेण्याचं जे अभिवचन या मुलाने आज घेतलंय. खऱ्या अर्थाने मराठी शाळा प्राथमिक शाळा या अर्थाने खऱ्या अर्थाने आपल्या या भागाचे शालेय शिक्षण मंत्री आणि भाषा मंत्री दीपकजी केसरकर यांना मी या सर्वांच्या वतीने सांगू शकतो की मराठी शाळा आणि मराठी माध्यमिक शाळा तुम्हाला टिकवायच्या असतील तर ही मुलं भविष्याची खऱ्या अर्थाने मराठी टिकवणारी आहेत. तुम्ही यातून वेध घ्या आणि या कोकण मराठी साहित्यप्रसार सावंतवाडी शाखेच्या वतीने मी सर्व तुम्हाला या शाळेच्या विद्यार्थ्यांना आणि भाषा मंत्री इथले आहेत त्यांनी मराठी भाषेला आपल्याला एक राज्य भाषा म्हणून गीत यावर्षीपासून आपल्याला मराठी भाषा दिन साजरा होतोय त्यावेळी राज्यगीत म्हणून याचं झालेलं आहे आणि राज्यगीत आपण सर्वांनी गायलेलं आहे. खऱ्या अर्थाने मराठी शाळा आणि मराठी भाषा आणि मराठी माध्यमांच्या शाळा टिकवण्यासाठी सर्वांनी आपण प्रयत्न करूया. पुन्हा एकदा मी सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि मराठीची कास धरूया. मराठी आपण अशी जागृत ठेवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, मी मराठी. परिषद प्राथमिक शाळा नंबर 2चे सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक, शालेय समितीचे अध्यक्ष, सर्व गुरुवर्य शिक्षक, मुख्याध्यापक या सर्वांनी आमच्या या हाकेला साथ दिली. आमचे सन्माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट संतोषजी सावंत यांच्या संकल्पनेनं हा कार्यक्रम आज इथे संपन्न होतो आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी आपल्या केशवसूत कट्ट्यावर या तुतारी संमेलन या ठिकाणी होणार आहे. तत्पूर्वी आपण ही ग्रंथदिंडी आणि मराठी भाषेचं संवर्धन करणारी रॅली आपण या ठिकाणी आणली. त्याबद्दल सर्वात प्रथम मी अभिनंदन करेल आणि आभार मानेल या सर्व माझ्या उद्याच्या मराठी भाषेच्या संवर्धनासाठी सज्ज असलेल्या चिमुकल्यांचं. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. तुमचं बालगोपालांना प्रथमतः तुमचं आभार मानतो. तुम्हाला घडवणाऱ्या तुमच्या आदर्श गुरुजनांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
सर्वात महत्त्वाचं शालेय समितीचे अध्यक्ष आणि त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी आहे, त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सुसज्ज अशी गाडी ज्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिली त्या बांधवांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माजी नगरसेवक संजयजी पेडणेकर, सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव, सर्व पत्रकार बांधव, आमचे पत्रकार आणि कोमसापचे सहसचिव राजन तावडे, ज्येष्ठ मार्गदर्शक नकुलजी पारसेकर, उपाध्यक्ष आणि ज्येष्ठ पत्रकार आमचे अभिमन्यूजी लोंढे, ज्येष्ठ मार्गदर्शक आणि इतिहास तज्ञ डॉक्टर बुवा सर, ज्येष्ठ मार्गदर्शक आणि माजी अध्यक्ष सन्माननीय गोवेकर सर, आपल्या मराठी भाषेचे कार्याध्यक्ष मराठी अध्यापक मंडळाचे सन्माननीय गावडे सर, त्यांची संपूर्ण टीम, सर्व शिक्षिका, मिलाग्रेस हायस्कूलच्या शिक्षिका, आमच्या भगिनी, सन्माननीय राहुल मॅडम, सन्माननीय नाईक मॅडम, आमचे कोकण सातचे युवा प्रतिनिधी आणि दमदार पत्रकार आमचे विनायकजी गावस सर, पत्रकार मित्र, छायाचित्रकार सन्माननीय भिसे सर आणि उपस्थित सन्माननीय संपूर्ण कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. मंत्री केसरकरांना राजन तेलींचा घरचा आहेर. आरोप सिद्ध करा, राजकारणातून संन्यास घे. भास्कर जाधवांचं मोहित कंबोजनं चॅलेंज. आणि कारचं झालं रॉकेट, उड्डाण पुलावरून उडून थेट विद्युत पोलला धडक. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली, इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.